तुला मुंडका पकडायला पॅक बघू का पकड बरं बघू का त्याचा बापून माया वाटा गोविंद महाराज धरू काय तो तोड धरून दाखवा ना दस रे बाराच्या 10 लगा 10 वेळ जाऊन रक्त चला आता जा पटकन चल पटकन त्याला परवड येतो इकडे बा तुला म्हणलो होतो 10 नीट जावण्या नीट धाता येते पाण्यात बुडे दवाखान्याचं लवकर